सो फ्रेंड्स आम्ही जेवण आयले आणि आता मूवी वचपाचे पुष्पा 2 आणि जेन पेट पूजा करून आहे ना पेट पूजा रात्री वयताय ओके फ्रेंड्स मागीर जेवण आयले चिकन कुर्मा आणि हो विशू रॅपर त्या वेळेस फेमस जाता तो नेपाली सॉंग आणि हो फेरी व्हडले सारको गेलेला आणि तेच की सांगो बोला ना भाई क्या अपना हाँ ओके वो तो मोटा हिंदी बोलो हिंदी में ये देखो ये विशु है और ये जैन है और ये हमारा फेरी है और इधर आप पूरा चिकन आया है विशु क्या बोलो कुछ बोल सकता है जैन के बारे में विशु द नेशनलिटी ये मेरा ट्रीट है हाँ भाई अपना ही ट्रीट है पूरा ये तो देखो मेरा खाना है सो फ्रेंड आता चढ हो जाला जेवण जे पद ओके जे भाई ओके बाय अब ये मेरा साइड से खाना हो गया फ्रेंड्स आता माशा हिंदी उलयतालो कितें हे दोगो हिंदी उलयताय नेपाली आनी तो आमगे काश्मीरी टिकट और पॉपकॉर्न का तुम दोनों में हाँ ओके आता जेवणा गेलो आता डिवाइड करतो मोठा पैसे आणि आत पडो सांगता दुनिया को बोल के बैठेगा ऐसा किया वैसा किया अभी मजा आएगा ना भिड़ो नहीं या पुष्पा देखने के लिए जा रहे हैं आप क्या फीलिंग हो रहा है बोलो हाँ क्या फीलिंग हो रहा है हाँ झुकेगा नहीं साला फीलिंग हो रहा है जैन को ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूँ कुछ भी जैन कैसा हो रहा है झुकेगा नहीं साला नहीं जाता तड़प ही ऐसी है ना झुकेगा नहीं साला अभी दो हाथ था पहला एक हाथ था अभी 2 हाथ मार रहा है ना ऐसा दिखा ऐसा नहीं ऐसा ऐसा मारो ना ऐसा फ्रेंड्स आता होते आम्ही मला येते सो आम्ही कार मॅडम तो फ्रेंड्स आम आता पाहायला मला फ्रेंड्स आता वयताय आमगे दोग जाण तो थिंग वयताय पण दाखयता दोग पार्टनर विशू मुखार असं दाखवतो तिकीट काढून येते आम्ही वयर पावले आणि रेस्टॉरंट आणि साईडचा व्ह्यू दाखवतो मी त्याला बॅक कॅमेरा करणार आता फायनली पावले वॉक्स पावले सो फ्रेंड्स पाहायला ते ना पावले तिकीट काढवा 45 मिनिट्स डायरेक्ट करता टिकेटिंग थिंग काढून आता शेता भितर वयतले मातशें तिकेट काडून गेला तो फ्रेंड आणि पिक्चर खंयची लागलें ती दाखयता तुमकां ओके फ्रेंड सो पळय शकता पयलें पुष्पा
फ्रेंड आणि जायचं विचार आता आम्ही भावाला त्या पॉपकॉर्न गेले आणि याचं पुष्प झुकेगा नहीं साला ते फोटोशूट चालू हा देंगेला पटाख से ऐसे आएगी. Who are you? Why you? आई एम पुष्पा झुकेगा नहीं साला Please stop that video. तर फ्रेंड्स आता एक पिक्चर लागला आहे तुम्ही फायटर रिक्स लागला आहे ना ये देखने जाएगी बदलेगी बोल तर फ्रेंड आम फायनली पावले पुष्पा आणि कोण नाही आता हिंगा आता आत माशा रावून स्टार्ट जाले चढ येपा आहे आणि पॉपकॉर्न म्हणजे हाती दिला आणि बॉटलीचे बोर्ड सांगा कित करून आता इथे आता बसून आणि कोण ना पुष्पा एक डांस करता ए इधर आ पुष्पा डांस करेगा आज तुम सगळ्या थिएटरां कोण ना न्हू एक डांस करून दाखयता ओके पुष्पा झुकेगा नहीं साला पाहायला स्टार्ट होतं माशा होतं बिशू अशा तिकीट असते ते गेलं वॉक्स ऊपर लेना चाहिए था कि ज़्यादा नीचे हो गया हम लोग किधर दे रहा था ना हो गया नीचे. नहीं इधर ठीक ही है इधर ठीक है ना टाइम झाला इंटरवल पळा आणि रेस्ट टाइम आणि जेन होतंय बिशू गेला पुष्पा हाफ झाला आज बसतंय सो फ्रेंड्स आज हे झालं खबर झालं पिक्चर आणि सगळं इथे आणि ब्लॉगने असं खबर होता गावी पुष्पा बिशू पुष्पा आता सगळे तर रास्ता रोड पासून नाल्ली मातशा पुष्पा ते आतां भुरग्यां मातशें रोटाय आज 2 जाले रातीचे आज सकाळ कामां जाता सो फ्रेंड्स मोग आसा ओके फ्रेंड्स केस लागल तुमकां आमगे व्लॉग बोल्ला जाल्यार लायक कराय शेअर कराय कमेंट्स कराय आनी आजचें बरें कांय ना आज हिंगा 3 वर जाताय सो फ्रेंड्स आतां हिंगासून वयता हिंगासून रुमा वयता रुमा आनी व्लॉग दाखोवपाना तुका आतां आमी टॅक्सी रावताय आनी राती लेट शो आयले आमी कित्याक टायम मेळो ना आनी ते सेकेंड शिफ्ट आमगे ड्युटी येवं ना ताका लागून लेट जालो सो तर फ्रेंड चोय आतां भायर मातशें दाखयता हिंगाचो रोड कोण ना राती सो हिंगसो मागीर वयता रुमा वयतलो आनी मागीर आनी व्लॉग कंटिन्यू करपाना सो केस लागल तुमकां आमगे व्लॉग